हे बघा, आपल्या इझीमाय एक्सेलमध्ये मी व्ही लुकअपचा फॉर्म्युला फंक्शन्स ॲड केले आहे. हे आपले UDIS कोड असतात, युनिक व्हॅल्यू आहे तो. हे फक्त सिलेक्ट करायचे आणि इथे ऑटो व्ही लुकअप नावाचा ऑप्शन ॲड केलेला आहे, त्याला क्लिक करायचं. आपली एक फाईल बनवली ती सिलेक्ट करायची. इथे कॉलम नंबर द्यायचा. कॉलम नंबर 2 दिला मी. बघा, मराठीमध्ये नाव आले. इंग्लिश पाहिजे असेल किंवा केंद्र पाहिजे असतील, पुन्हा व्ही लुकअपला क्लिक करा, फाईल सिलेक्ट करा आणि कॉलम नंबर टाका. हे झालं इंग्लिशमध्ये. कोणता पण UDIS कोड असो, तुम्हाला 1 मिनिटाच्या आत, 1 सेकंदाच्या आत तुम्हाला त्याचा शाळेचं नाव ऑटोमॅटिक होऊन जातील. त्यासाठी आपण जी फाईल बनवलेली असते ती फाईल तुम्हाला दाखवतो एकदा. रिसेंटमध्ये जाऊन ही फाईल बनवायची. हे एकच वेळा बनवावं लागते, त्यानंतर याचा वापर आपण कितीही वेळा करू शकतो. या फाईलमध्ये UDIS कोड, मराठीमध्ये शाळेचे नाव, केंद्राचे नाव, इंग्लिशमध्ये शाळेचे नाव आणि केंद्राचे नाव. आता तुम्हाला मराठीमध्ये नाव पाहिजे असले तर हा कॉलम 2 नंबरचा म्हणून 2 टाकायचं. केंद्राचं नाव पाहिजे असेल 3 टाका. इंग्लिशमध्ये नाव पाहिजे 4 टाका आणि इंग्लिशमध्ये केंद्राचे नाव पाहिजे असेल तर 5 टाका. बघा, आता ही फाईल क्लोज करतो, हे डिलीट करतो. आता जर मी हे सिलेक्ट केलं आणि 3 टाकलं, हे मराठीमध्ये केंद्राचे नाव आले. आता हेच मला जर इंग्लिशमध्ये पाहिजे असते तर तो 5 नंबरचा कॉलम होता त्या मेन केलेल्या फाईलमध्ये, त्यामुळे आपण तिथं 5 टाकणार. हे 5. शाळेचं नाव पाहिजे असले मराठीमध्ये आपण 2 टाकणार, कारण 2 नंबरच्या कॉलममध्ये आपण शाळेचं नाव टाकलेले आहे. या प्रकारे व्ही लुकअप काम करतो आणि ह्या कोणत्याही फाईलवर काम करेल.